मित्राचा एक सल्ला होता मला, खरं प्रेम प्रत्येकाला नाही भेटत, आणि भेटलं तर ते लव्ह मॅरेज पर्यंत नेता येत नाही. म्हणून नशिबवान मानतो मी, या खोट्या दुनियेत मला माझं खरं प्रेम भेटलं. आणि प्रेम भेटून पण तिच्याच सोबत लव्ह मॅरेजही झालं. सोपं वाटत नव्हतं हे सगळं, अशक्यच, दोन्ही घरांमधून परवानगी घेणं. पण ती नेहमी बोलायची, मी आहे तुझ्यासोबत. आणि तिच्या ह्याच प्रेमामुळे मीही बिंदास झालो. आणि त्या धाडसामुळेच काल मला अरे म्हणणारी आज मला आहो म्हणते. हा बदल लव्ह मॅरेजचा आहे. गैरसमज आहे आपला, हल्ली लव्ह मॅरेज खूप होतात म्हणून. खरं तर फक्त लव्ह खूप होतात. लव्ह मॅरेज हे ठराविक जणांचेच होतात. आणि त्यात माझा नंबर.